अहिल्यानगरमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यावर हल्ला झालाय। मांदळी गावाजवळ रात्री अज्ञाताकडून हा हल्ला करण्यात आलेला आहे। राम खाडेंसह 3 सहकाऱ्यांवर हा जीवघेणा हल्ला झालाय। राजकीय वैमनस्यातून हा हल्ला झाल्याचा आरोप होतोय। राम खाडे यामध्ये गंभीर जखमी आहेत आणि पुण्यामध्ये त्यांच्यावर आता उपचार सुरू आहेत। राम खाडे हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे बीड जिल्ह्यातले नेते आहेत। अहिल्यानगरमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी राम खाडेंसह सहकाऱ्यांवर जीवघेणा हल्ला झालेला आहे। सोलापूर रोडवरच्या मांदळी गावाजवळ रात्री 10 ते 15 जणांनी हा हल्ला केलेला आहे। या हल्ल्यामध्ये राम खाडे सध्या गंभीर जखमी आहेत, त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत। हॉटेलमध्ये जेवण करून अहिल्यानगरकडे निघाल्यानंतर रात्रीच्या वेळी 10 ते 15 जणांच्या टोळीनं तोंडाला रुमाल बांधून लाठ्या, तलवार, पिस्तूल तसंच सत्तरनं अचानक हल्ला चढवला आणि या हल्ल्यामध्ये खाडे आणि त्यांच्यासह त्यांचे 3 सहकारी गंभीर जखमी झाले।